सर्वप्रथम पहिले आपण दूध गरम करून घेऊया। आज आपल्याला बारीक शेवयाची खीर बनवायची आहे, तर त्यासाठी आपण हे लागणारे साहित्य अर्धे लिटरसाठी हे शेवया आहे, साखर आहे, बदाम, काजू, मनुके, चारोळे आणि वेलची 2 आहेत। दूध गरम झालेलं आहे, तर आपण हे ड्रायफ्रूट सगळं टाकू आपण ह्याच्यात। आता हे ड्रायफ्रूट टाकलेलं आहे। आता आपण साखर अर्धी वाटी घालू। दूध गरम झालेलं आहे, तर आपण शेव टाकू। आपली रेसिपी तयार झालेली आहे, तर आपण 5 मिनिटं वाट पाहू। चला पाहू, ही शेवयाची खीर तयार झालेली आहे। तर हे आपली आजची रेसिपी शेवयाची खीर आहे, तर तयार झालेली आहे। जर आमची रेसिपी तुम्हाला आवडल्यास आमचा चॅनल फूडी महाराष्ट्र लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद। सबस्क्राइब बटनवर क्लिक करा। नवीन अपडेट मिळवण्यासाठी